मडगावचे शनी देवस्थानात शनी जयंती उत्सव भाविकांनी मोठ्या श्रद्धेन मनयलो। या वेळार शनी अभिषेक, शनी आराधना आणि हेर धार्मिक विधी जाल्यो। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। शनी जयंती निमतान आज सकाळच्यान बहुतेक कार्यक्रम असे झाले की सकाळी अभिषेक झाला आमच्या हातीन, ट्रस्टी तर्फे झाला, मागीर लोकांचो प्रतिसाद बरो मेळ्ळा आमकां आणि खूब भाविक असे येता की हांगा लोकांची कामां बरी जाता। आणि आता दनपारां महाप्रसाद आसा आणि तीर्थ प्रसाद महाप्रसाद सगळें आसा आणि अशेंच की लोकांनी हांगा हातभार लावचो आणि लोकांनी पांय लावचे आणि लोकांची सगळ्यांची बरी जावची, इतली जांची एक हें आसा इच्छा। कार्यक्रम सकाळची शनी आरती जाला, शनी उपासना, शनी अभिषेक जाला, शनी आराधना, हे सगळो कार्यक्रम सकाळी जाला आणि आता महाप्रसाद आसा। अभिषेक कितला स्टार्ट झाला? सकाळी 5 जालो स्टार्ट। शनीचा जन्मदिवस वैशाख मास कृष्ण पक्ष अमावस्या तिथी ह्याप्रमाणे शनीचं जयंती असते। त्याप्रमाणे वार्षिक म्हणजे आपण शनी जयंती कशासाठी करतो तर आपल्या जे काय शनीचं उत्सव जे आहे म्हणजे आपल्या नक्षत्रामध्ये कुंडलीमध्ये जे काय ग्रहणाची जी बाधा होतात ह्या नवग्रहामध्ये सर्वात शक्तिशाली आणि बलिशाली कोण आहेत? खडक। म्हणजे त्यांचं जे स्वरूप जे आहे त्यांचं रूप जे आहे तेजस्वी खडक जे त्यांचं जे हे आहेत ना त्यांचं बलवान शक्ती जे आहे ते शनीचं रूप आहे। त्यामुळं त्या शनीच्या रूपानं शनी जर जो माणूस पुण्य बरं वागतोय तर त्याला बरं फळ मिळते आणि जो माणूस वाईट वागतो ते वाईटचं फळ त्याला वाईट फळ मिळते। तर ईश्वर महादेवानं काय सांगितलं, ईश्वर शनीला एक वरदान दिलं की बाबा एक वरदान असं दिलं की तुला मी एक वरदान देतो, जे लोक पाप करतात, जे लोक व्यसन करतात, जे लोक वाईट कामं करतात त्यांना तू त्यांना वाईट फळ दे आणि जे लोक बरं कामं करतात, तुझं पुण्याचं कर्म करतात, धर्माचे कार्य करतात त्याच्यापासून त्यांना त्याचं पुण्याचं फळानुसार त्यांना चांगलं होऊन दे, म्हणून त्यांना तू चांगला आशीर्वाद दे, त्यांना एक पुण्याचं कर्म द्या। ते साक्षात महादेवानं वरदान दिला म्हणून त्याला असं वरदान मिळालं की शनीकडे भरपूर बलवान झाला आणि त्यापासून त्याला काय झालं, प्रत्येक गोष्टीला कुठल्या माणसाला काय द्यावं, कुठल्या माणसाला काय फळ द्यावं ते शनिदेव ठरवत असते। त्यामुळं आपण कुठलाही पाप करत असताना, कुठलंही कार्य करत असताना, कर्म करतोय ना त्याला आपण विचार करून करायचं आणि एकदा कुंडलीमध्ये आपण जातक कुंडलीमध्ये बघतो त्याला शनीची बाधा, तर बघा सगळ्यात शनी हा कडक असतो। तर शनी म्हटलं की काय होतं, त्याच्यापासून आपण भरपूर त्रास व्हायला सुरुवात होते। म्हणून शनीपासून आपण वाचण्यासाठी काय करायचं की आपण चांगलं कर्म करावं, धर्माच्या देवळात जावा, देवाचं कर्म करा, धर्म करा की शनीचे दोष होऊ नयेत म्हणून मारुती मंदिरामध्ये जावा, मारुती देवाची पूजा करा, तर शनीपासून तुम्हाला त्रास होणार